सन्माननीय अतुल शेलार, त्याचबरोबर आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम डीजे एम एस महेश शेलार उमेश आहेत ऑपरेटरच्या भूमिकेत. नेहमीच चांगली कामगिरी राहिलेली आहे, अतिशय चांगलं टायमिंग परफेक्ट उमेशला. वांगणी प्रीमियर लीग मध्ये प्रथमच आम्ही पाहिलं, सुरुवातीला उमेशला देखील नक्कीच ताळमेळ जमत नव्हता, मात्र त्यानंतर आज तो एक यशस्वी ऑपरेटर म्हणून त्याच्याकडे पाहिले जाते या विभागातला. आणि त्याचबरोबर या मैदानावरचं तुम्हाला खास आकर्षण म्हणजे सहा खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जाचे भारतीय संघाचे सहा खेळाडू तुम्हाला पाहायला मिळतील. झहीर खान, सचिन तेंडुलकर यांचा स्टँड आहे, सुनील गावस्कर, अजिंक्य राणे, रोहित शर्मा, अजित अगरकर या सहा भारतीय खेळाडूंना या ठिकाणी नक्कीच त्यांच्या नावाने स्टँड उभारण्यात आले आणि त्यांचा सन्मान करण्यात आलाय. तर पंचाच्या भूमिकेत मागाशीच मी उल्लेख केला, शशी साटम सर आहेत, सूर्यकांत आडाव सर आहेत आणि त्याचबरोबर कल्याणी घोरपडे सर आहेत. आणि या स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट करण्याची जी जबाबदारी आहे ती आयोजकांनी www.tennisgate.in खांद्यावरती सोपवलेली आहे. गौरव सावंत, रोहित धनावडे, मिलन प्रसाद सातत्याने दर्जेदार प्रक्षेपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहेत. जे प्रेक्षक या ठिकाणी वेळेअभावी किंवा कामामुळे मैदानात पोहोचू शकत नाही त्यांच्यासाठी युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा त्यांना आपल्या स्मार्ट टीव्ही वरती, कॉम्प्युटरच्या स्क्रीन वरती, मोबाईलच्या स्क्रीन वरती पाहता येईल. तर प्रेक्षक या ठिकाणी नक्कीच जास्तीत जास्त सामना किती षटकांचा असेल, पाच षटकांचा सामना असेल. तर क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्यायचंय. तर निळजे संघ अशा प्रकारे असेल, योगेश पाटील आहेत संघनायक, अजय पाटील, विशाल पवार, नितेश पाटील, अजय पाटील, संतोष खुटारकर आहेत, संतोष पाटील आहेत, केतन पाटील, चेतन पाटील आहेत, त्यानंतर मंगेश पाटील, विकी पवार, विकास पाटील, सचिन पाटील, जितेश पाटील, रोशन पाटील असे 15 खेळाडू आहेत. त्यातील 11 खेळाडू तुम्हाला या मैदानावरती पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर खंबालपाडा संघाची यादी आमच्याकडे आहे. साई शेलार संघनायकाच्या भूमिकेत, जितू शेलार एक अत्यंत विस्फोटक नामवंत असा सलामीचा फलंदाज सातत्याने, जितू शेलारनं देखील फार मोठं योगदान दिलेलं आहे संघासाठी. आणि विक्रम शेलार हे देखील नाव फार मोठे आहे, एक ऑलराऊंडर, एक अष्टपैलू खेळाडू म्हणून विकीची नेहमीच या संघामध्ये अविस्मरणीय अशी कामगिरी राहिलेली आहे. त्यानंतर एक उत्कृष्ट गोलंदाज म्हणून नितेश शेलार, रवी खाडे देखील अत्यंत चांगले गोलंदाज आहेत, गणा साळवी आहेत, शिवदास चौधरी आहेत, हेमंत ठाकूर, हरेश साळवी, मिलिंद शेलार, गणू भोईर, हरेश तरे आहेत, भाऊ शेलार देखील आहेत, साई चौधरी आणि अजय शेलार अशी यादी आमच्यापर्यंत आलेली आहे. तर चला लवकरात लवकर क्षेत्ररक्षण पंचांकडनं नियम या ठिकाणी समजवून घेत असताना या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे, नियम तुमच्याकडे नक्कीच ती यादी दिली जाते आणि त्यावर तुमची स्वाक्षरी घेतली जाते. तर 45 मिनिटांमध्ये आपल्याला ही षटक पूर्ण करायची आहेत. तर नियमावली तुमच्याकडे दिलेली आहे आणि स्वाक्षरी त्यावर संघनायकाची घेतली जाते. कंपल्सरी चेसिंग हा नियम असेल. प्लेइंग 11 प्लेयर हे प्लेइंग 15च्या लिस्ट मधील असणे बंधनकारक असेल. 12 खेळाडू हे गणवेशात असायला हवेत, राखीव खेळाडू देखील गणवेशात असायला हवा. सामना जिंकल्यानंतर किंवा हरल्यानंतर हस्तांदोलन म्हणजे तुम्हाला शेकहँड करावा लागेल हा नियम, ही शिस्त लावली गेली वांगणी प्रीमियर लीगच्या माध्यमातून आणि अनेक स्पर्धांमध्ये वांगणीमध्ये हे चित्र पाहायला मिळतं. तर सामना जिंकल्यानंतर कोणत्याही खेळाडूने टी शर्ट काढू नका, तुमच्या भावनांना आवर घाला, अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करू नका जेणेकरून कोणाच्या भावना दुखावल्या जातील किंवा स्पर्धेला कुठल्या प्रकारचं गालबोट लागेल, त्या गोष्टींची काळजी घ्यायची. पंचांचा निर्णय अंतिम राहील, पंचांच्या कोणत्याही निर्णयाविरुद्ध कोणीही आक्षेप घ्यायचा नाही आहे, कुठल्याही प्रकारे अपशब्द पंचांविषयी वापरायचे नाही आहेत. कारण पंच हे तिन्ही पंच नामवंत पंच आहेत ज्यांनी एक काळ क्रिकेटच्या माध्यमातून गाजवला आहे आणि एक अभ्यासू पंच म्हणून, एक व्यावसायिक पंच म्हणून ज्यांची ख्याती आहे. तर जाऊया मैदानाकडे, सामना या ठिकाणी सुरू होतोय. आजच्या दिवसातला पहिला सामना जय हनुमान निळजे वर्सेस स्वर्गीय शिवाजी दादा शेलार 11 खंबालपाडा संघ. तर सलामीची जोडी यावेळेस निळजे संघाची आपण पाहत आहे. स्ट्रायकर एंडला नितेश पाटील,
आणि नॉन स्ट्राइकला आपण पाहताय योगेश पाटील. नितेश पाटील मॅन ऑफ द सिरीज ज्याने स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक मध्ये 2017 मध्ये पटकावली होती, असा एक अत्यंत प्रतिभावंत खेळाडू, अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची या संघामध्ये सातत्याने भूमिका राहिलेली आहे. आणि नॉन स्ट्राइकला योगेश पाटील आता मात्र आपल्याला सलामीला संघनायकाच्या भूमिकेत जे आहेत ते मात्र सलामीला येत आहेत. तर पहिलं षटक गोलंदाज रवी या ठिकाणी घेऊन येत आहेत. तर या संघातील अत्यंत अनुभवी असे गोलंदाज रवी. तर सामना सुरू होतोय या पहिल्या चेंडूसाठी, टाळ्या होऊन जाऊ द्या. तर रवी ओर द विकेट, हा चेंडू स्वीप करण्याचा प्रयत्न होता. नितेशचा अतिशय चांगली लाईन्थ आणि लेंथ ऑफ स्टंप वर पिचिंग केला गेला होता चेंडू. पहिला चेंडू संत गतीने रवीने फेकला आणि ते मात्र ऑन साईडच क्षेत्र पूर्णपणे खाली आहे, पॉवर प्ले सुरू आहे. याच गोष्टीचा फायदा घेण्याचा प्रयत्न नितेशच्या माध्यमातून केला गेला, मात्र हा चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावतोय. तर पुन्हा एकदा रवी, हा चेंडू यावेळेस मात्र टॅप करतायत. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहेत विकी, कव्हर करेपर्यंत एक धाव या ठिकाणी येते. स्वतःचं व संघाचं अकाउंट एका धावेने नितेश ओपन करतायत. आणि स्ट्राईकला आता मात्र प्रथमच योगेश पाटील. तर सततने अनेक विक्रम या संघाच्या माध्यमातून या खेळाडूंनी घडवलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला खंबाळपाडा संघ देखील तितकाच बलशाली, सामर्थ्यशाली, परिपक्व, परिपूर्ण खेळाडूंचा भरणा असलेला हा देखील संघ आहे. मात्र निर्जय संघ त्यांच्या स्ट्रॉंग बॅटिंग लाईनअप साठी जाणला जातो, त्यांच्या लढाऊ वृत्तीसाठी जाणला जातो, त्यांच्या झुंजार वृत्तीसाठी जाणला जातो. शेवटच्या क्षणापर्यंत फाईट करणारा हा ठाणे जिल्ह्यातला ग्रामीण विभागातला एक अत्यंत दमदार संघ. तर दुसऱ्या बाजूला मोठमोठ्या फटक्यांसाठी जाणला जाणारा खंबाळपाडा संघ, मोठमोठे स्कोर उभे करण्यासाठी जाणला जाणारा हा खंबाळपाडा संघ. हा चेंडू फुलटाज फक्त दिशा दिली आहे, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग निवडला योगेशने. आणि बघूया पंचांचा इशारा येतोय, आजच्या दिवसातला पहिला षटकार योगेश पाटीलच्या बॅट मधून. ठाणे जिल्ह्याची शान कल्याण डोंबिवलीचा सन्मान, ही क्रिकेटपटूंची खान, ही क्रिकेटपटूंची खान, इथे क्रिकेट जीवती प्राण, इथे क्रिकेट जीवती प्राण. या ठाणे जिल्ह्याची शान कल्याण डोंबिवलीचा. थँक्यू डीजे. सकाळच्या सत्रात हे गाणं येत आहे. नेहमीच ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना मोटिवेट करण्यासाठी हे गाणं अनेक ठिकाणी सादर केलं जात आहे. तर कल्याण डोंबिवलीचा सन्मान फक्त कल्याण डोंबिवली नाही, तर ठाणे जिल्ह्यातील जे जे संघ आहेत ते सर्वच खेळाडू या संघात खेळत आहेत, ते सर्वच खेळाडू ठाणे जिल्ह्याची शान आहेत. हा चेंडू शॉर्ट अप लेंथ होता, यावेळेस मात्र अपरकडच्या माध्यमातून चेंडूला पाठवलाय मागे, डीप कव्हर पॉइंटच्या दिशेने चेंडू जातोय. क्षेत्ररक्षक वेगाने येत आहेत त्या ठिकाणी, गणेश कव्हर करेपर्यंत या दरम्यान मात्र वेगाने. बघूया पंचांचा इशारा मात्र इथे कुठल्या प्रकारचा येत नाही. तर तीन धावा वेगाने पूर्ण करतायत. तर आमचे स्वयंसेवक त्या ठिकाणी आहेत, काही प्रेक्षक आहेत. तर विनंती असे स्वयंसेवकांना की आपण काळजी घ्या, प्रत्येकाने सीमारेषेचा ताबा घ्या, कारण आज निर्णायक दिवस आहे कुठल्या प्रकारचा या ठिकाणी. बघूया प्रेक्षकांचं काय म्हणणं आहे. तीन धावा ना, तर पण इशारा आलाय तिकडनं की चौकार नाहीये, तीन धावा येत आहेत. पुन्हा एकदा रवी शॉर्ट अपलाय, चेंडू पूल केलाय, स्क्वेअर ऑफ द विकेट, चेंडू जातोय वन बाउन्स ओवर द लाईन. पंचांचा इशारा येतोय, चार धावा. तर पहिल्या चेंडूवरती अशाच प्रकारे स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला होता नितेशने, मात्र तो चेंडू गुडलाईन स्पॉटवर पडल्यानंतर या चेंडूने उचली घेतली. मात्र हा चेंडू खूप आखू टप्प्याचा होता. तर रवी इथे चूक करतायत शॉर्ट अप लाईन गोलंदाजी, त्यामुळे हा चौकार आलाय. हा चेंडू अतिशय सुरेख होता, फुलर लेंथचा टप्पा पडल्यानंतर चेंडू अचानक या ठिकाणी उसळी घेतोय आणि शेवटचा चेंडू डॉट फेकल्यानंतर या ठिकाणी या षटकाची समाप्ती होते. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते ती 14 धावा. तर 14 धावा पहिल्या षटकाखेर पाहायला मिळते. नाणेफेकीचा कौल खंबाळपाडा संघाच्या बाजूने लागला, क्षेत्ररक्षण करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि इथे मात्र पहिल्या षटकामध्ये 14 धावा येत आहेत, जे आणि संघासाठी
साई शेलार यांनी नक्कीच आपलं मनोगत व्यक्त केलं होतं. कमीत कमी धावसंख्येवरती आम्ही निळजे संघाला रोखू, मात्र त्यांनी असं देखील म्हटलं की निळजे संघ त्यांची बॅटिंग लाईन खूप स्ट्रॉंग आहे. कारण आपण पहिला तर जगदीश पडले यांना विचारलं की कोणत्या कोणत्या फलंदाजांवर तुम्ही टार्गेट कराल, मात्र निळजे संघ हा असा एक असा ताकदवर संघ आहे की ज्या संघाकडे फलंदाजी खोलवर आहे त्यांच्याकडे 8 ते 9 असे फलंदाज आहेत की शेवटपर्यंत ते नक्कीच मोठे फटके खेळण्याची क्षमता ठेवत आहेत. त्यामुळे इथे कुठल्याही फलंदाजाला टार्गेट आम्ही करणार नाही, जास्तीत जास्त या संघाला कमीत कमी धावसंख्या रोखण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू, असं साई शेलार यांनी नक्कीच आपलं मनोगत व्यक्त केलं होतं. तर आता मात्र जाऊया दुसरं षटक घेऊन येत आहेत विक्रम शेलार. तर सातत्याने विक्रम शेलारने खूप सेवा केलेली आहे या खंबालपाडा संघाची. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून नेहमीच त्याची दैद्यभिमान अशी कामगिरी राहिलेली आहे. मात्र बघूया या दुसऱ्या षटकामध्ये साई शेलार यांनी विकीवर जबाबदारी सोपवलेली आहे. तर P2 याकडे सुरू होते, रिव्हर इनकडनं सज्ज होते विकी. तर क्षेत्ररक्षण व्यूहरचना शॉर्ट फॉरमॅट शॉर्ट फाईन लेग शॉर्ट पॉइंट शॉर्ट कव्हर शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर आणि शॉर्ट मिड विकेट. हा चेंडू ऑन साइड ला खेळत आहेत, ऑन ड्राईव्ह सिंगल कम्प्लीट केली आहे योगेश. दुसऱ्या धावीसाठी वेगाने धावत आहेत. तर हेच वैशिष्ट्य राहिले म्हणजे संघाचं, फक्त मोठे फटके नाही तर सिंगल डबल्सला देखील सातत्याने फलंदाज प्राधान्य देत असतात. कारण एक एक धावेला किती महत्व आहे हे या सर्व खेळाडूंना ठाऊक आहे. आणि ते मात्र 2 धावेने संघाची धावसंख्या धावफलकावरती फुलते. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते ती 16 धावा. तर विकी यावेळेस मात्र उर्ध विकेट रिव्हर इनकडनं योगेश साठी. हा शेंडू ड्राईव्ह केला, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, थोडस चूक होते मात्र त्या ठिकाणी अतिशय साई आहेत. साई आपण पाहू शकाल शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने क्षेत्ररक्षण करत असताना. पुन्हा एकदा विकी. हा चेंडू संत गतीने फेकला होता, LBW चा अपील पंचांनी स्वीकारलाय आणि एक फसव्या चेंडूने मात्र इथे घात केलाय तो योगेश पाटीलचा. आणि पहिला धक्का मैदानावरती लागतोय तो म्हणजे निळजे संघाला योगेशच्या स्वरूपात. विश्वजीत ठाकूर मोठ्या नावाचा दुबई रिटर्न घोडे गावाचा खतरनाक बॅट्समन फास्टर बॉलर खतरनाक बॅट्समन फास्टर बॉलर अष्टपैलू क्रिकेटर परदेशात जाऊ ना त्यानं दुबई गाजवली बाय परदेशात जाऊ ना त्यानं दुबई गाजवली बाय परदेशात जाऊ ना त्याने दुबई गाजवली बाय नक्कीच. विश्वजीत ठाकूर मिस्टर JPL मॅन फ्रॉम दिगोडे रायगड याची आठवण करून देणारं हे गाणं. अत्यंत चांगला नावा दिला असा अष्टपैलू खेळाडू विश्वजीत ठाकूर. रायगड जिल्ह्यामध्ये 2 विश्वजीत खूप फेमस आहेत, खूप प्रसिद्ध आहेत. विश्वजीत मात्रे जे दापोली संघासाठी खेळत आहेत आणि फार मोठे विक्रम या 2 खेळाडूंनी नोंदवले आहेत. रायगड जिल्ह्याचं नाव फार मोठं केलंय. तर त्यातील विश्वजीत ठाकूर याची आठवण करून देणारे गाणं या ठिकाणी DJ सादर करत आहेत. तर पहिला धक्का लागल्यानंतर मैदानावरती संतोष खुटारकर येत आहेत 3 क्रमांकावरती. हे देखील अत्यंत हार्ड हिटर फलंदाज म्हणून ज्यांची ख्याती आहे. तर बघूया धावसंख्या धावफलकावरती 16 ही स्थिरावलेली. आता मात्र विकी शेलारने इथे मात्र चाणक्षपणाने हा चेंडू संत गतीने फेकला. विकी हा चेंडू क्लीन बोल्ड, अतिशय चांगला चेंडू, ऑन साइडला खेळायचा प्रयत्न होता मात्र चेंडू यष्ट्यांचा वेध घेतोय. बॅक टू बॅक लागणारा हा दुसरा धक्का मैदानावरती आपण पाहतोय जय हनुमान निळजे संघाला. त्याचा बॅटमन भूषण पाटील ऋषी नाही बॅटमन वाहलवाला ऋषी नाही बॅटमन वाहलवाला उस्मान पटेल तनो जाता रायगडचा टायगर हा विश्वजीत ठाकूर मोठ्या चक्का लांब लांब मारतोय बाय विश्वजीत ठाकूर मोठ्या चक्का लांब लांब मारतोय बाय विश्वजीत ठाकूर मोठ्या चक्का लांब. तर बॅक टू बॅक 2 धक्के विकीने दिलेत. आपण पाहिलं तर
योगेशला बाद केल्यानंतर आता मात्र मैदानावरती जो फलंदाज संतोष कुटारकर आला होता तो मात्र एक मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नात चेंडू मिस करतोय आणि हा चेंडू यष्टांवर लागतोय. तर विकीकडे भरपूर अनुभव आहे, व्हेरिएशन आहे त्याच्याकडे, अचूकता, वेदकता, आक्रमकता, कल्पकता या साऱ्या गोष्टी आणि त्याचबरोबर त्याच्याकडे भरपूर अनुभव आहे. आणि इथे मात्र आपल्या अनुभवपणा लावत असताना विकीने मात्र पहिला चेंडू स्लोवरून फेकलाय आधीचा, LBW बाद केलं योगेशला आणि त्यानंतर चेंडू इतक्या वेगाने फेकला, मिडल स्टंपवर त्याने हा चेंडू केंद्रित केला आणि संतोष कुटारकरला मैदानावरती स्थिरावण्याच्या आधीच इथे मात्र क्लीन बोल्ड केले. तर मैदानावरती विशाल पवार येत्या चौथ्या क्रमांकावरती, एक शैलीदार डावखुरा फलंदाज म्हणून नेहमीच विशालची भूमिका राहिली. हा चेंडू यावेळेस मात्र LBW हॅट्रिक पूर्ण होते, आजच्या दिवसातील ही पहिली हॅट्रिक आणि या स्पर्धेतील ही तिसरी हॅट्रिक. विक्रम शेलार या ठिकाणी बॅक टू बॅक तीन मोठे धक्के देतोय जय हनुमान निर्जय संघाला. बॅटमन का मोठ्याचा बारक्या चौका चटका मारतोय बाय, बॅटमन का मोठ्याचा बारक्या चौका चटका मारतोय. विशाल पवार देखील आल्या पावली माघारी जात आहेत आणि इथे मात्र तीन धक्के एका मागून एक. विक्रम शिलारच्या या षटकाने या सामन्याचं चित्र बदललं. पहिल्या षटकात धावा 14 आल्या होत्या, त्यानंतर विकीने पहिल्या दोन चेंडूत फक्त 2 धावा दिल्या आणि सलग तीन फलंदाजांना बाद करण्यामध्ये त्याला या ठिकाणी यश लाभले. तर दोन्ही संघातील कोणीही ज्येष्ठ नागरिक मान्यवर असतील, खंबालपडा असेल, निळजे असेल, तर प्लीज या सर्वांचं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. व्यासपीठावर आपलं हार्दिक हार्दिक मी स्वागत करतोय. तर तीन फलंदाजांना बाद केलंय आणि आता मात्र मैदानावरती केतन पाटील येतोय पाचव्या क्रमांकावरती. हा चेंडू आउटसाइड द लेग स्टंप होता, फक्त दिशा देण्याचं काम इथे करत होते, मात्र चेंडू मिस करतोय फलंदाज, मिस करतोय शिरक्षक, व्हाईटचा इशारा येतोय. 5 धावा इथं आहेत. तर बॅक टू बॅक तीन फलंदाज बाजल्यानंतर मात्र हा चेंडू लेग स्टंपच्या जास्त बाहेर विकीने फेकला आणि हा चेंडू मात्र सीमारेषेच्या बाहेर गेला आणि 5 धावा येत आहेत. तर नॉन स्ट्राईकला नितेश आहेत जे 5 धावांवर खेळत आहेत, त्यांनी 4 चेंडूचा सामना केलाय. तर आता मात्र केतनने अजूनही खातं उघडलं नाही, त्याआधी योगेशने सुरेख सुरुवात करून दिली होती. हा चेंडू सुरेख होता, बघा व्हेरिएशन बघा, किती चांगली गोलंदाजी विकी या ठिकाणी करतायत. चेंज ऑफ पेस सातत्याने करत असतात, त्याच ऍक्शन मध्ये येतात, त्याच ऍक्शन मध्ये चेंडू जोराने देखील फेकू शकतात, त्याच ऍक्शन मध्ये चेंडू संत गतीने फेकतायत आणि हा देखील अतिशय सुरेख चेंडू आणि एक यशस्वी षटकाची या ठिकाणी समाप्ती होते. पहिल्या षटकात 14 धावा आल्यानंतर असं वाटलं होतं दुसऱ्या षटकात देखील जास्त धावा पाहायला मिळेल की काय, मात्र विक्रम शेलरने बॅक टू बॅक तीन फलंदाज बाद करत या स्पर्धेतील तिसरी हॅट्रिक संपादित केली आणि इथे मात्र डावाला खिंडर पाडण्याचं काम या षटकामध्ये झालेलं आहे. मात्र अजूनही या संघामध्ये खूप चांगले फलंदाज आहेत, त्यामुळे इथे एक चांगली भागीदारी जर झाली तर एक सन्मानजनक स्कोर, एक फायटिंग स्कोर या ठिकाणी नक्कीच निर्जय संघाला उभा करता येईल. कारण निर्जय संघाला पूर्णपणे जाणीव आहे खंबालपडा संघ हा नक्कीच मोठमोठ्या धावसंख्या उभ्या करण्यासाठी जाणला जातो. त्यांच्याकडे साई शेलार सारखा एक अत्यंत घातक, सर्वात लांब लांब षटकार मारणारा साई शेलार हा देखील संघनायकाच्या भूमिकेत आहे. जितू शेलार सारखा एक जबरदस्त इनफॉर्म मध्ये असणारा फलंदाज ज्यांनी नुकतीच आपण पाहिलं तर देसाई चषक मध्ये 82 धावा कुठल्या होत्या या संघाने 29 धावांची वाजवी खेळी साई शेलार यांनी साकारलेली आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर 26 धावांची खेळी साकारली होती ती म्हणजे जितू शेलार यांनी. त्यामुळे हे फलंदाज चांगल्या लय मध्ये आणि अशा संघाविरुद्ध योगेश पाटीलच्या संघाला ठाऊक आहे एक मोठी धावसंख्या इथे उभी करणं फार गरजेचं आहे. तर बघूया दोन षटकामध्ये धावसंख्या धावफलकावरती 21 पहिले षटक राहिलं निर्जय संघाच्या नावावरती, दुसरं षटक मात्र खंबालपडा संघाच्या नावावरती राहिलं, फक्त 7 धावा दिल्या आणि 3 गडी बाद केल्या. तर गोलंदाज यावेळेस
नितेश शेलार येत आहेत, नितेश टू नितेश राउंड द विकेट. हा चेंडू शॉर्ट ऑफ लेंथ आहे, खराब लेंथ लेंथ आणि तितकाच चांगला स्ट्रोक नितेश पाटीलच्या बॅट मधून. हाय अँड हँडसम षटकार. तीन गडी बाद झाले असं वाटलं होतं दडपण असेल, मात्र नितेश पाटील या ठिकाणी दाखवतात कुठलाही दबाव आमच्यावर नाहीये, कारण मी माझा नैसर्गिक खेळ करणार. कितीही गडी जरी बाद झाले तरी मात्र इथे स्वतःवर दबाव येऊ न देता मी माझी फलंदाजी करणार. आणि पहिला चेंडू शॉर्ट ऑफ लेंथ फेकला नितेशने आणि दुसऱ्या बाजूला नितेश पाटीलने सहा धावा वसूल केल्यात. ओव्हर द विकेट, हा चेंडू फुल टॉस आहे, ऑन साइड ला विरकावून दिलाय, डीप बॅकवर्ड स्क्वेअरच्या दिशेने जातो चेंडू आणि हा चौकार येतोय नितेश पाटीलच्या बॅट मधून. भल्या भल्या संघाला दिलाय जन पराभवाचा दणका, निशांत इलेवन जीजी स्पोर्ट्सचा वाचतो क्रिकेट विश्व दणका. निशांत इलेवन जीजी स्पोर्ट्स संघ देखील आज तुम्हाला पाहायला मिळेल इन ऍक्शन मध्ये. तर मैदानावर होते नितेशने एक षटकार एक चौकार लगावलाय, धावसंख्या धावपलकावरती 31. पुन्हा एकदा हा चेंडू फुल टॉस आहे, वाडीश लॉंग ऑनच्या दिशेने चेंडू जातोय सीमा रेषेच्या बाहेर, षटकार. मुखी साऱ्यांचा आहे हनुमंताच हे नाव, मुखी साऱ्यांचा आहे हनुमंताच हे नाव, वांगणी शहरात आहे हो सुंदर डवळे पाडा नावाच गाव, वांगणी शहरात गाजत हो जय हनुमान क्रिकेट संघाचं नाव, क्या बात आहे. नक्कीच वांगणी शहरात नव्हे ठाणे जिल्ह्यात गाजते ढवळेपाडा संघाचं नाव, मात्र जय हनुमान ढवळेपाडा संघ आपण पाहतोय अत्यंत चांगलं आयोजन. आणि त्याचबरोबर आता मात्र मैदानात जय हनुमान निळजे संघ या ठिकाणी खेळत असताना नितेश पाटील इथे मात्र नितेश पाटीलला रोखणं कठीण जाते या षटकामध्ये. वॉट बॅटिंग परफॉर्मन्स, अतिशय चांगली फलंदाजी यासाठी जाणला जातो नितेश पाटील. हा चेंडू सुरेख होता, सुरेख कमबॅक हवेस मात्र. तर इथे मात्र आपण जर मात्र नितेश पाटील बद्दल सांगायचं झालं, 2017 स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक मध्ये त्याने 6 सामन्यामध्ये 118 धावा कुठल्या होत्या, 268 त्याचा स्ट्राईक रेट होता. त्याने 44 चेंडू मध्ये 118 धावा कुठल्या आणि मॅन ऑफ द सिरीज रेनॉल्ड क्विट कार त्याने पटकावली होती. आणि या मैदानामध्ये देखील आतापर्यंत 21 धावा त्याने नोंदवलेल्या आहेत. हा चेंडू खूप आधी खेळले स्ट्रोक, सुरेख गोलंदाजी, सुरेख कमबॅक नितेश शेलार. पहिल्या तीन चेंडूवरती तीन मोठे फटके आणि त्यानंतर मात्र दोन चेंडू अप्रतिम फेकले आणि ते मात्र कमबॅक करत असताना नितेश शेलार. तर दोन नितेश मध्ये चांगली कॉन्टेस्ट रंगत असताना आपण पाहत आहेत. पहिल्या तीन चेंडूवरती वरचा ठरला तो नितेश पाटील आणि नंतरच्या दोन चेंडूवरती मात्र नितेश शेलार. फुलटा चेंडू स्वीप करतायत, फक्त दिशा दिली आहे, शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ, अतिशय चांगलं तंत्र, अतिशय चांगलं टायमिंग, चेंडू सीमारेषे बाहेर, चौकार. वांगणी शहराचा हा संघ क्रिकेट विश्वात घेतोय भरारी, वांगणी शहराचा हा संघ क्रिकेट विश्वात घेतोय भरारी, भल्या भल्या संघाचा नाही लागत त्यांच्या समोर निभा, भल्या भल्या संघाचा नाही लागत त्यांच्या समोर निभा, वांगणी शहरात आहे हो सुंदर डबळे पाडा नावाचे गाव, वांगणी शहरात गाजतय हो जय हनुमान क्रिकेट संघाचं नाव, सामना जिंकून देण्यासाठी करतात नेहमी तो जीवाच रन, या संघाला प्रोत्साहन देण्यासाठी गावच्या पाठीराख्यांचा जमा, या संघाला प्रोत्साहन देण्यासाठी गावच्या पाठीराख्यांचा जमा, वांगणी शहरात आहे सुंदर ढवळे पाडा नावाच गाव, वांगणी शहरात गाजते जय हनुमान क्रिकेट संघाचे नाव. तर धन्यवाद डीजे.
तर धावसंख्या धावफलकावरती 41 धावा. तर नितेश शेलरची फलंदाजी किती घातक आहे त्याचं प्रतिबिंब धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळालं या तिसऱ्या षटकामध्ये. आपण पाहिलं तर 20 धावा कुटण्यात आल्या आहेत. तर दुसरं षटक एक खंबाळपाडा संघाच्या नावावरती राहिलं. फक्त 7 धावा देत विकी शेलरने हॅट्रिक संपादित केली. मात्र तिसऱ्या षटकात नितेश शेलरच्या तब्बल 20 धावा या षटकात 2 चौकार 2 षटकार आपण पाहिले. तर नितेश पाटील अत्यंत चांगल्या फॉर्म मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या बाजूला केतन पाटील सारखा एक अत्यंत प्रतिभावंत गुणवान असा खेळाडू मात्र या ठिकाणी सुरेख साथ देत असताना नितेशला तर चांगली कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा विक्रम शेलरचा वापर केलाय संघ नायकाने. का करू नये दुसऱ्या षटकात अप्रतिम षटक हाताळलं विकीने. पुन्हा एकदा विकी. तर यावेळेस मात्र चेंडू हवेत आहे. लॉंग ऑफच्या दिशेने झेल सुटलाय आणि इथे मात्र जीवनदान लाभते ते म्हणजे केतनला. तर पडले संघ या ठिकाणी पोहोचलेल्या वेळेवर त्याबद्दल संघनायक हर्षल पाटील यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आपण आल्याची सूचना या ठिकाणी केलेली आहे. तर झेल सुटलाय केतनचा. विकी चांगली गोलंदाजी करतोय मात्र लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी होते. हरेशने हा झेल सोडलाय. मात्र बघूया हा झेल किती महागात पडतोय कारण ही भागीदारी खूप मोठी होती आणि या भागीदारीला ब्रेक करण्यासाठी एक सुवर्ण संधी चालून आली होती. मात्र हरेशकडनं हा झेल सुटला आणि मैदानावरती या झेल सुटल्यानंतर 2 धावा पूर्ण होत आहे. धावसंख्या धावफलकावरती 43. तर पुन्हा एकदा विकी क्षेत्ररक्षणात थोडंसं परिवर्तन करत असताना मिडऑन द क्षेत्ररक्षक या ठिकाणी शॉर्ट स्क्वेअरच्या दिशेने. यावेळेस साई मात्र एसटी रक्षणासाठी सज्ज होत आहे. विकी हा चेंडू हवेत आहे. पुन्हा एकदा झेलची संधी आहे आणि पुन्हा एकदा झेल त्या ठिकाणी ड्रॉप केलेलं आहे शिवदासने. तर आधी हरेशने झेल सोडला आता मात्र शिवदासने सोडला. नक्कीच या ठिकाणी विकी थोडेसे नाराज असतील कारण 2 वेळा संधी चालून आली होती केतन पाटीलला बाद करण्याची. मात्र ही संधी गमावलेली आहे. आता मात्र केतन पाटीलला पुन्हा एकदा 2 धावा मिळत आहेत आणि 2 धावा ऍड होत आहेत आणि विजय संघाच्या खात्यामध्ये धावसंख्या धावफलकावरती 45. तर 45 धावा धावफलकावरती विकी सातत्याने क्षेत्ररक्षण परिवर्तन करतायत कारण विकीकडे भरपूर अनुभव आहे आणि इथे मात्र तो अनुभव आपल्याला पाहायला मिळतोय. त्याने 2 चेंडूवरती फलंदाजाला झेल देण्यास भाग पाडलं होतं प्रवृत्त केलं होतं मात्र क्षेत्ररक्षकाची साथ त्याला लाभली नाही. त्यामुळे इथे या 4 धावा पहिल्या 2 चेंडूवरती येत आहेत. विकी हा चेंडू ऑन साइडला खेळतायत. अलॉंग द कार्पेट चेंडू जातोय मिड विकेट मध्ये. त्या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षक तितकाच चांगला थ्रो अत्यंत वेगाने येत आहेत. हरेश तरीयत मगाशी झेल त्यांच्याकडनं सुटला मात्र आता ग्राउंड फिल्डिंग या ठिकाणी चांगली करत असताना हरेश. तर 2 हरेश आहेत बघा या संघामध्ये. तर हे हरेश वेगळे आहेत मात्र चांगलं क्षेत्ररक्षण त्यांचं पाहायला मिळतंय. तर धावसंख्या धावफलकावरती 46. तर स्ट्राईकला आता मात्र नितेश पाटील. विकी हा चेंडू सुरेख होता. खोलो टप्प्याचा ऑन साइडला ड्राईव्ह केलाय नितेशने. पहिली धाव वेगाने घेतली चूक झाली त्या ठिकाणी जितेश कडून आणि इथे मात्र या 2 धावा वेगाने पूर्ण होत आहेत. दबाव टाकला होता पहिली धाव वेगाने घेतली. जेव्हा तुम्हाला दुसरी धाव घ्यायची असते तेव्हा पहिली धाव ही तुम्हाला वेगाने घ्यावी लागते आणि इथे मात्र 30 रणनीती पाहायला मिळाली या 2 खेळाडूंच्या मध्ये. आणि इथे मात्र दबाव आल्यानंतर आपण पाहिलं थोडीशी चूक झाली लॉंगॉनला आणि या 2 धाव पूर्ण होत आहेत. पुन्हा एकदा विकी ओवर द विकेट. हा चेंडू फुलटॉस होता डीप एक्स्ट्रा कवरच्या दिशेने भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षक लॉंग ऑफवर येऊन कव्हर करण्याचा प्रयत्न करत होते मात्र त्यांच्या प्रयत्नांना यश येत नाही आणि हा चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. थँक्यू डीजे. 12 चेंडू 31 धावा नाबाद आहेत. नितेश एका बाजूने किल्ला लढवत आहेत. 3 गडी बाद झाल्यानंतर हा चेंडू फुलटॉस आहे. इथे मात्र फक्त दिशा दिली आहे ताकदीचा वापर केला नाही आणि हा चेंडू डीप बॅकवर्ड स्क्वेअरच्या दिशेने जातोय. सिंगल येते धावसंख्या धावफलकावरती
53 धावांचा अर्धशतक देखील या षटकात पूर्ण झालेले आहे. आणि या षटकात आपण पाहिलं तर एकूण धावा आलेल्या त्या पाहिलं तर 12 धावा या षटकात आलेले आहेत. तर कुठेतरी विमळे कमबॅक केलेले आहे या षटकात. चांगलं कमबॅक विक्रम शेलारची गोलंदाजीचं पृथ्थकरण आपण केलं तर विक्रमने पहिल्या षटकात 7 धावा दिल्या होत्या, 3 गडी त्याने बाद केले. या षटकात त्याने 12 धावा दिल्या आहेत. एकूण 2 षटकं विक्रमने हाताळली आणि या 2 षटकामध्ये आपण पाहिलं तर 19 धावा त्याने खर्च केल्या आणि त्याचा इकॉनॉमिकल रेट आपण पाहिलं तर 9.50 आणि त्याने 3 फलंदाज सलग बाद केले. या स्पर्धेची तिसरी अटेक संपादित केली आहे. तर एकूण 4 षटकामध्ये धावसंख्या धावपळक होती पाहायला मिळते 53 तर 13.25 ची सरासरी राखलेली आहे. तर लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्या खंबाळपाडा संघ. प्लीज जास्त विलंब करू नका, काही करा, कारण आज 9 सामने आपल्याला एकूण कव्हर करायचे आहेत. 9 सामने कव्हर करण्यासाठी इथे मात्र वेळेचं भान ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. मात्र तुमची स्ट्रॅटेजी, तुमची रणनीती आखणं गरजेचं आहे. त्याहीपेक्षा वेळेचं भान ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर 53 धावा निर्जय संघ मजबूत स्थितीमध्ये, 60 ते 65 धावा उभ्या करण्याचा मानस, उभी करण्याचा मानस या ठिकाणी संघनायकाने दाखवला होता आणि त्या दिशेने हा संघ आता मात्र जात असताना. मात्र शेवटचं षटक फार महत्वाचं असेल, कारण शेवटच्या षटकामध्ये स्ट्राईक रेटला महत्व असेल. शेवटच्या षटकामध्ये खंबाळपाडा संघाला धावा रोखणं देखील गरजेचं असेल. मात्र निंजे संघ या शेवटच्या षटकामध्ये इथे नक्कीच हल्ला चढवण्याचा प्रयत्न करेल आणि धावसंख्येला 53 वरनं आणखीन पुढे कशी नेता येईल यासाठी मात्र प्रयत्न करेल. तर बघूया शेवटचं षटक घेऊन येत आहेत साई शेलार. साई शेलार अष्टपैलू खेळाडूच्या भूमिकेत सातत्याने या संघामध्ये. शिवाजीदादा शेलार हे देखील ऑलराऊंडर होते. फार मोठं योगदान त्यांचं खंबाळपाडा संघासाठी राहिलेलं आहे. जे योगदान देसाई संघासाठी सुखदेव काकांचं आहे, जे योगदान नरेश गायकवाडचं पारगाव संघासाठी आहे, तेच योगदान आपण जर पाहिलं तर स्वर्गीय शिवाजीदादा शेलार यांचं खंबाळपाडा संघासाठी राहिलेलं आहे. आणि आजही त्यांच्या आदर्शावर पाऊल ठेवत हे सर्व खेळाडू सातत्याने चांगला प्रयत्न करत असतात आणि जिंकल्यानंतर नेहमीच दादांना श्रद्धांजली वाहत असतात. तर बघूया शेवटचं षटक साई शेलार स्ट्राईकला नितेश पाटील. हा चेंडू ड्राईव्ह केला इथे मात्र इष्टाने ब्रश करून चेंडू मागे येतोय. जितू आहे त्या ठिकाणी चेंडू कव्हर करेपर्यंत इथे मात्र 2 धावा. गुड रनिंग बिटवीन द विकेट. अतिशय वेगाने चित्याची चपळाई या ठिकाणी दाखवत असताना केतन पाटील मात्र यावेळेस वेगाने डेंजर एंड मध्ये पोहोचतायत टॉपिंग क्रीज मध्ये. तर 2 धावा धावसंख्या धावपळकावरती 55 धावा. अतिशय चांगलं रनिंग बिटवीन द विकेट, एक चांगली भागीदारी डावाला सावरण्याचं काम या ठिकाणी या दोघांनी केलेलं आहे. तर 16 धावसंख्येवर 3 गडी बाद झाले होते. हा चेंडू, व्हॉट अ कॅच, जबरदस्त झेल साई शेलार. इथे मात्र नितेशच्या खेळचा अंत करतायत आणि हा 4th धक्का लागतोय मैदानावरती जे हनुमान जे संघाला 55 या धावसंख्येवरती. थँक्यू. 43 धावांची भागीदारी 4th गड्यासाठी नोंदवलेली आहे आणि 34 धावांची खेळी साकारणारा नितेश मात्र बाद होतोय. अतिशय चांगली फलंदाजी. जबाबदारी काय असत हे नितेशने दाखवलं. एकाग्रता काय असते हे नितेशने दाखवलं आणि आक्रमकता काय असते हे नितेशने या खेळीमधून दाखवलं. तर कौतुक करावं लागेल साई शेलार यांचं, अत्यंत चांगल्या पद्धतीने हा झेल टिपला. फॉलो थ्रू मध्ये अशा प्रकारचे झेल पकडणं फार कठीण काम असतं, मात्र साई शेलार यांनी हा झेल अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी पकडला. हा चेंडू सुरेख होता. मैदानावरती संतोष पाटील 6 क्रमांकावरती येत आहेत आणि आल्या आल्यास या ठिकाणी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण संतोषला ठाऊक आहे शेवटचं षटक आहे, एक एक चेंडू महत्वाचा असेल या ठिकाणी. तर 3 चेंडू आतापर्यंत फेकल्या साईने, फक्त 2 धावा खर्च केल्यात. हा चेंडू आवेत आहे जितू शेलार चेंडूच्या खाली येत आहेत आणि एका हाताने हा झेल स्वतःला स्ट्रेच करत पकडतायत आणि संतोषला या ठिकाणी तंबूचा रस्ता दाखवत आहेत. तर आणखीन एक धक्का लागतो मैदानावरती निर्जय संघाला. थँक्यू विजय.
तर मोठा गाव संघाचे संघनायक आणि त्याचबरोबर आदर्श लेवान पडले संघाचे संघनायक या टॉस साठी हर्षल तर मैदानामध्ये पाचवा धक्का लागतोय तर साई शेला काय गोलंदाजी बघा पहिल्या चेंडूवरती दोन धावा त्यानंतर माझा फलंदाजाला बाद केला तिसरा चेंडू डॉट फेकला आणि या चेंडूवरती देखील फलंदाजाला बाद केला जिथून मात्र शेवटच्या क्षणी चेंडूवरची नजर शेवटपर्यंत ठेवली आणि एका हाताने हा झेल टिपला हा चेंडू ड्राईव्ह केलाय लॉंग ऑफच्या दिशेने त्या ठिकाणी अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण दोन धावा इथे मात्र पूर्ण करतायत गुड रनिंग बिटवीन द विकेट आणि शेवटच्या षटकातील एक एक धाव आता मात्र इथे नक्कीच महत्वपूर्ण ठरेल त्या धावसंख्या धाव फलकावरती 57 तर या षटकात फक्त चार धाव आतापर्यंत आलेले आणि एकूण चेंडू फेकले ते पाच अतिशय चांगली गोलंदाजी साई शेला दाखवत असताना तर बघूया शेवटच्या चेंडूवरती किती धावा येत आहेत तर मोठा गाव संघाचे संघनायक आणि पडले संघाचे संघनायक हा चेंडू लॉंग ऑन लॉंग ऑफ च्या मधून साइड स्क्रीन वर अतिशय चांगला शेवट होतो विजय संघासाठी या शेवटच्या चेंडूवरती षटकार आला आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली होती 63 च्या घरामध्ये 64 धावांचं एक लक्ष या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे जो माणूस नक्कीच्या ठिकाणी दाखवला होता संघनायकाने की आम्ही 60 ते 65 धावा नोंदू तर 60 नाही 65 नाही मात्र आपण 63 धावा या ठिकाणी नोंदवलेले आहेत आणि 64 धावांचं लक्ष मात्र स्वर्गीय शिवाजी दादा शेलार 11 या संघासमोर खांबालपाडा संघासमोर ठेवण्यात आलेले आहे तर खांबालपाडा संघ आगामी काळात या संघाच्या माध्यमातून देखील 29 नोव्हेंबरला एक फार मोठी स्पर्धा सुरू होते आपण पाहिलं तर स्वर्गीय शिवाजी दादा शेलार चषक 7 दिवस चालणारी ही स्पर्धा तुम्हाला यंदा या स्पर्धेमध्ये रायगड आणि रायगडचा गट देखील तुम्हाला पाहायला मिळेल रायगड कल्याणाचा गट असणार आहे तर चला पहिले सत्र या ठिकाणी संपलंय तर हर्षल पाटील मगाशी त्यांनी या ठिकाणी आपण आल्याची नोंद केली होती तर हर्षल या लवकरात लवकर तर जाऊया आता मात्र दुसरं सत्र या ठिकाणी सुरू होते 64 धावा या ठिकाणी चेस करायचे आहेत ते म्हणजे खंबालपाडा संघाला तर खंबालपाडा संघ मोठमोठे फटके मारण्यासाठी जाणले जाणारे या संघातील फलंदाज मात्र या हा संघ बघूया कशा प्रकारे या मैदानावरती धावसंख्या चेस करतोय की निर्जय संघ मात्र या मैदानावरती ही धावसंख्या डिफेंड करतोय तर निर्जय संघाकडे अतिशय चांगले गोलंदाज आहेत मात्र दुसऱ्या बाजूला खंबालपाडा संघाकडे देखील तितकी चांगली फलंदाजी आहे त्यामुळे हा सामना नक्कीच रंगणार प्रेक्षकांसाठी हा सामना परवणी घेऊन येणार यात्री मात्र शंका नाही तर दुसऱ्या सत्रात नक्कीच या मैदानावरती कशा प्रकारे परफॉर्मन्स करतायत हे दोन संघ कोणता संघ दुसऱ्या फेरीमध्ये पोहोचतोय कोणता संघ या ठिकाणी नक्कीच त्याचं आव्हान संपुष्टात येते या दुसऱ्या सत्रामध्ये हे सर्व चित्र स्पष्ट होईल मात्र दुसऱ्या सत्राची सुरुवात जेव्हा होईल तेव्हा मात्र आम्ही काही मिनिट विश्रांती घेतोय आणि आमंत्रित करतोय मायक्रोफोनवर आमचे साथी समालोचक जगदीश पाटील नागली गावचा एक बुलंद आवाज तर कुणाल गायकवाड खंबाल पडायचे लवकरात लवकर यायचे कुणाल गायकवाड जितू शेलर आपल्याला या ठिकाणी बोलवत आहेत कुणाल गायकवाड तर या ऐकूया आपण जगदीश पाटील यांच्या दमदार आवाजामध्ये दुसरं सत्र तर समीर या ठिकाणी जॉईन झालेले समीर सोमणे काल देखील अप्रतिम समालोचन त्यांच्या माध्यमातून आणि त्यांचा काल एक शिष्य देखील आपण ऐकला आपण माझा सन्नी मसने 14 वर्षाचा एक समालोचक फार गुणवत्ता आहे त्याच्याकडे आणि येणाऱ्या काळात समीरचं मार्गदर्शन त्याला लाभलं तर येणाऱ्या काळात समीर सनी मसने हे देखील नाव तुम्हाला नक्कीच एक समालोचकाच्या यादीमध्ये वरच्या क्रमांकावरती पाहायला मिळेल समीर स्वतः एक चांगले समालोचक आहेत त्यात वाद नाही मात्र एक आणखीन एक समालोचक ते सांदेही गावचे समालोचक घडवत आहेत सनी दोन षटकामध्ये त्याने खूप प्रभावित केलं प्रेक्षकांना आम्हाला देखील तर आगामी काळात सनीला आपण ऐकणार आहोत तर जाऊया प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये त्या ठिकाणी जगदीश पाटील आहेत थँक्यू तर चला कॅप्टन यायचं आपण मोडागाव संघाचा कॅप्टन या त्वरित तर या टॉस साठी मी आमंत्रित करतो व्यासपीठावरती अपान बुबेरे हे उपस्थित आहेत तर त्यांना विनंती असेल की आपल्या शुभासे आपण या टॉस करायचा आहे आजच्या शेवटच्या दिवसामध्ये
या मैदानावरती दुसरा सामना बघायला मिळेल. आदर्श पडलेगाव विपक्ष मोठा गाव या दोन संघामध्ये फार मोठे दोन्ही संघ आहेत. दादा संघ क्रिकेटच्या परिभाषेमध्ये म्हणायचं झालं तर नेहमीच क्रिकेटच्या मैदानावरती त्यांची दादागिरी राहिली आहे. मात्र दोन्ही संघ जेव्हा आमने सामने येतात एका समोर एक तेव्हा मात्र खूप सामना रप अँड टफ बघायला मिळतोय. मात्र तसंच काहीसं चित्र या ठिकाणी बघायला मिळेल. चला मोठागाव संघ कॅप्टन या प्लीज डोंट वेस्ट टाइम. आमच्याकडे का वेळ खूप कमी आहे. शेवटचा दिवस आहे स्पर्धेचा. 9 सामने कव्हर करायचे आणि प्रत्येक संघात सूचना दिल्या जातील की आपण एक सत्र 25 मिनिटांमध्ये कव्हर करायचं आहे. तसेच पंचांना सुद्धा विनंती असेल की आपण खेळाडूंना ताकीद द्या, निश्चितेचं वेळेचं भान ठेवा, त्यांना वेळ ठरवून द्या की 25 मिनिटांमध्ये आपल्याला 5 षटक फेकायची आहेत. तर निश्चित आमच्या सोबत एकीकडे हर्षल पाटील तर दुसरीकडे पाहतो आपण जल्पेश भोईर कॅप्टन ऑफ टीम असेल. 5 षटकांचा सामना असेल तर नाणेफेकीसाठी अपान बुबेरे. तर हर्षल टॉस जिंकला आपण तर काय डिसाइड करणार आहात? फिल्डिंग. जर आपण क्षेत्ररक्षण करणार आहे मैदानावरती तर विपक्ष संघ मोठा मोठागाव संघ आहे, फार मोठा संघ आहे. तर त्यांच्याकडे असे कोणते खेळाडू असेल की ज्यांना जास्त टार्गेट केलं जाईल? टार्गेट निलेश दा असेल, जल्पेश दा असणार. तर निश्चितच मग आपल्याकडे असे कोणते गोलंदाज असेल की ज्यांच्यावरती गोलंदाजीची भिस्त असेल? स्वप्नील म्हात्रे, राकेश. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न असेल या आयोजनाविषयी काय सांगाल? कारण वांगणी शहरामध्ये आपण प्रथमच या मैदानावरती खेळण्यासाठी आलाय आणि आयोजन प्रथमच केलंय ज्या हनुमान ढवलेपाडा क्रिकेट संघाने, तर त्याविषयी काय सांगाल? आयोजन तर खूपच छान आहे आणि सगळे सामने बघायला गेलो तर वेळेवरच चालू झाले. ओके, थँक्यू जल्पेश. यापुढे आमच्या सोबत जल्पेश जॉईन होतात. आपल्याला प्रथम फलंदाजी करायची आहे तर या मैदानावरती जास्तीत जास्त किती धावांचं लक्ष असेल? कमीत कमी आम्ही 55 ते 60 रन करायचा प्रयत्न करू 5 षटकात. मग आपल्याकडे असे कोणते फलंदाज असतील की ते मोठी धावसंख्या उभी करू शकतील? फलंदाज असे मयूर आहे, नितीन आहे, निलेश म्हात्रे आहे, नितीन म्हात्रे आहे. निश्चितच शेवटचा प्रश्न असेल. सामना सुरू झाला, आयोजनाविषयी काय सांगाल? कारण आपण सुद्धा खूप मोठे आयोजन पाहता, मात्र हे आयोजन वांगणी शहराचं आहे, ढवलेपाडाचं आहे, तर त्याविषयी काय सांगाल? आयोजन नक्की खूप छान आहे आणि मेन म्हणजे या विभागात टायमावर मॅचेस चालू होत नाही असं मी ऐकून होतो, बट आता इथे टायमावर मॅचेस स्टार्ट होत आहेत. मीन्स पॅनल्टी अँड ऑल सर्व रूल आणलेले आहेत, तर ते खूप चांगले केलेले आहे. ओके, थँक्यू. स्वागत आहे आपलं जल्पेश. दोन्ही संघांना आमच्या समालोचन कक्षाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा असतील. सामना सुरू झाला आणि सामन्याचा पहिला दमदार चौकार बघायला मिळतोय तो आपल्याला या ठिकाणी खांबालपाडा टीमच्या वतीने. थँक्यू डीजे. तर 64 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना ऍज अ ओपनर सलामीची जोडी मैदानामध्ये आली आहे. 4 धावा एकपटल्या, प्रति षटकामागे 12.80 ची सरासरी कायम ठेवावी लागेल. जितू यावेळेला जबरदस्त फटका, स्कोर ऑफ दी विकेट, दॅट्स गॉन सुपर 6. बॅट मध्ये षटकार पाहतोय, त्याच्या अगोदर चौकार आलाय ज्या हनुमान निर्जल संघ फार मोठी धावसंख्या उभी केली आहे. 64 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करताना मात्र पहिल्या षटकात पॉवर प्लेचा योग्य आणि सुरेख वापर. जितू रिव्हर्स फटका खेळतोय, यावेळेला अतिशय चांगला फटका, चेंडू जातो सीमा पलीकडे, आणखीन एक मोठा फटका, दॅट्स गुड बॅटिंग.
कणीचीर या ठिकाणी पाहतोय, जितूने मात्र आपला आक्रमक रूप दाखवलाय आणि ज्या खेळीसाठी जाणला जातोय ती खेळी मात्र या ठिकाणी साकारत असताना पहिला पॉवर सर्कलचं षडक, कारण नितेश पाटील गोलंदाजी करतोय, मध्यपर्यंत चार चेंडू फेकले गेल्यात आणि या चार चेंडूवरती तब्बल 14 धावा कुठल्या गेल्यात राउंडी विकेट। हा चेंडू पुल करायचा होता, बॅट वरती व्यवस्थित येत नाहीये आणि याच दरम्यान डॉट चेंडूची सांगता बघायला मिळतो आपल्याला। डॉट चेंडूची सांगता पाहतोय आपण, अतिशय चांगला मोठा सामना दोन्ही संघामध्ये, दोन्ही संघ एकाच कॅलिबरचे एकाच ताकदीचे संघ पाहतोय। राउंडी विकेट, हा चेंडू एक्स्ट्रा डीप एक्स्ट्रा कबरला जातोय, चेंडू मात्र सीमा पलीकडे, गॅप शॉट सिलेक्शन, पुन्हा एकदा मोठा फटका बघायला मिळतोय जितू शेलरच्या बॅट मधून, अतिशय चांगली फलंदाजी। ठाणे जिल्ह्याची शान कल्याण डोंबिवलीचा सन्मान, ही क्रिकेटपटूंची खान, ही क्रिकेटपटूंची खान, इथे क्रिकेट जीवती प्राण, इथे क्रिकेट जीवती प्राण। या ठाणे जिल्ह्याची शान कल्याण डोंबिवलीचा सन्मान, या ठाणे जिल्ह्याची शान कल्याण डोंबिवलीचा सन्मान। जय तरा जाणवण निलजे संघाच्या वतीने आपण पाहतोय निलजे संघाचे बिग सपोर्टर दत्तशेट पाटील यांचं शुभागमन झालंय, सो सॉरी लक्ष नव्हतं कारण मॅच इम्पॉर्टेंट आहे, परत पाहुण्यांचा सन्मान सुद्धा। या ठिकाणी दत्तशेट पाटलांचा जर विचार केला तर नेहमीच ते बिग सपोर्टर राहिल्या जाणवण निलजे संघाला, त्याचबरोबर कार्यसम्राट माजी सरपंच असतील गिरधर शेठ पाटील, त्याचबरोबर बाळराम शेठ पाटील असतील, सोमनाथ असतील, यांचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो। या ठिकाणी जर आपण आला असाल तर आपल्याला मनपूर्वक विनंती करतो की या व्यासपीठावरती आपला जय हनुमान चषक ढवळेपाडाच्या वतीने मनस्वी स्वागत। त्याचबरोबर निर्जगावचे सुभाष पाटील हे जर कुठे असतील तर त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती यावं। निलजे संघाच्या निलजे गावाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक असतील किंवा कार्यकर्ते असतील या संघाचे सपोर्टर असतील तर त्यांनी सुद्धा या, त्याचबरोबर साई श्रद्धा कांबळपाडा संघाचे कोणी सपोर्टर असतील या ठिकाणी आला असाल तर या व्यासपीठावरती आपलं पुन्हा एकदा वांगणी शहरामध्ये स्वागत। मैदानाकडे जातोय, पहिलं षटक संपलाय, 18 धावा धावपळकावरती जर कॉम्प्रोमाइज करायचं झालं तर निलजे संघाने प्रथम फलंदाजी करत असताना 14 धावा कुठल्या होत्या मध्ये त्याला उत्तर दिलाय, 18 धावा धावपळकावरती। आउटसाइड ऑस्टम्पला चेंडू फेकला होता, पंचांचा इशारा येतोय वाईडचा, एक धाव मिळतोय, 1+1 दोन धावा मिळाल्या त्या संघाला, दोन्ही धावसंख्या पुढे सरकताना पाहतोय। पारमडी संघ पारमडी तेवढी चांगली जितू शेलारची खेळी पहिल्या षटकामध्ये गोलंदाजांवरती तुटून पडला होता, चांगले फटके आल्यात, एक षटकार बघायला मिळालाय, त्याच्यानंतर तीन चौकार बघायला मिळालाय जितूने पूर्णपणे षटक खेळून काढलं होतं पूर्ण, त्याच्यानंतर विकी मात्र अद्याप स्ट्राईक मिळाली नाहीये विकीला। गोलंदाज पाहतोय दुसरं षटक, मंगेश पाटील फुल्यांचा चेंडू, यावेळेस मात्र बॅट वरती व्यवस्थित नाहीये, संधी होती यावेळेस, आमंत्रण होत जितूसाठी मात्र त्या आमंत्रण स्वीकारू शकला नाहीये। असे चेंडू क्रिकेटमध्ये ज्या वेळेस आपण पाहत असतोय त्यावेळेस मात्र बहुधा चौकार षटकार बघायला मिळत असतात, मात्र यावेळेस त्याचा प्रयत्न फसला, एकच धाव मिळतोय आणि पहिल्यांदा मात्र आपण पाहतोय स्ट्राईक वरती आलाय विकी सेलार। गोलंदाज मनीष पाटील यांना साइड कडून हा चेंडू, यावेळेस मात्र आउटसाइड ऑफस्टम्पला चेंज ऑफ पेस, स्लो डिलिव्हरी केली होती आणि मात्र डॉट चेंडूची सांगता बघायला मिळतोय। कालच्या दिवसाचा विचार केला तर वागेश्वर देसाई संघ, खास करून सुखदेव काकाचा संघ ज्याने सुपर फोर मध्ये क्वालिफाय झाला, आज तो संघ इन अप ऍक्शन मध्ये आपल्याला मैदानावरती बघायला मिळेल। फार चांगला खेळ रिचे असेल, सुखदेव काका असतील, त्याचबरोबर फिरकीचा जादूगर दिलीप असेल, त्यांनी फार चांगली करामत करून सामने जिंकले आपल्या गोलंदाजीच्या जोरावरती। फुल्यांचा चेंडू भिरकावून देतोय चेंडूला, यावेळेस मात्र गॅप मध्ये चेंडू सीमा पलीकडे जातोय, दणदणीत चौकार।
तर बघा पॉवर प्लेचा फायदा उचलला विकीने, गॅप होतो ते गॅप मधून चेंडूला ढकलून दिलाय. चार धावांसाठी चार धावा मिळाल्या त्या अंबलपाडा संघाला. दुसरे षटक मार्गस्थ असताना पुन्हा एकदा पुल्लेंचा चेंडू, एक्साइटिंग पॉवर, बॉल गोज ऑन, सिक्स रन. तर बघा पॉवर प्ले म्हणजे कशी फलंदाजी करायची. विकी आणि जितू याने दाखवून दिलं अतिशय चांगले मोठे फटकेबाजी. आणि निश्चितच कमलपाडा संघ ज्या फटक्यांसाठी गंजला जाणला जातोय ते फटके मात्र बघायला मिळतात. थोडस चिंतेचं साबण जयनुमान निलजे संघासमोर की कशा प्रकारे या दोन फलंदाजांना आवर घालायचा, कशा प्रकारे या दोन फलंदाजांना रोखलं जाईल याची रणनीती केली जातोय ती मात्र कॅप्टनच्या आणि संघ सहकार्यांच्या मदतीने. मात्र मंगेश पाटील थोडस महागडा ठरतोय गोलंदाज. एक चौकार एक षटकार आलाय, षटकामध्ये पाहतोय समोर विकी. पुन्हा एकदा हा चेंडू आउटसाइड ऑफ स्टंपला फेकलाय. बघा रणनीती होती कर्णधाराची, योगेशने मात्र चांगलं समजवलंय. दाट चेंडूची सांगता झाली आहे. तब्बल धावसंख्या धापडकवरती लागते आहे 31 धावा. शेवटचा चेंडू या षटकामध्ये बघायला मिळेल. 31 धावांची सलामी दिली आहे, पार्टनरशिप या ठिकाणी बघायला मिळतोय ती मात्र दोन फलंदाजांच्या वतीने. कारण जेव्हा आपण सलामीला येता निश्चितच आपल्याला संधी असतोय की मोठे फटके मारण्याची. कारण दोन क्षेत्ररक्षक हे पहिल्या षटकामध्ये बाहेर असतात, त्याच्यानंतर तीन क्षेत्ररक्षक असतात, तरी सुद्धा संधी असते ती मात्र फलंदाजांना. कारण गोलंदाजाची अग्निपरीक्षा असते या पॉवर प्लेच्या षटकामध्ये गोलंदाजी करताना. तो गोलंदाज या ठिकाणी पाहतोय आपण मंगेश पाटील. हा चेंडू यावेळेस प्रयत्न पासला, चेंडू आवेत आहे आणि झेल होईल का? यस, झेल टिपला अजय पाटील ने. पहिलं विकेटचे पतन होतं या ठिकाणी. फर्स्ट विकेट डाऊन इन कमलपाडा टीम. त्यांचे डीजे दर्जा संघाचं गाणं आमच्या डीजे एमएस ने वाजवलंय. आपलं अभिनंदन करणं. येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये त्यांची स्पर्धा होतोय आणि ग्रामीणचा वर्ल्ड कप म्हणून ज्याला संबोधलं जातंय मकर संक्रांत चषक, या वर्षी मात्र 50व्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. सुवर्ण महोत्सव गोल्डन जुबली या ठिकाणी मानवला जाईल तो मात्र या जानमान निलजे संघाच्या वतीने. जे प्रेक्षक आम्हाला युट्यूबच्या माध्यमातून ऐकतात त्यांचं सुद्धा स्वागत करतोय या ठिकाणी जानमान चषक ढवलेपाडा संघाच्या वतीने. तर पाहताय दोन षटक पॉवर प्लेची संपली आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये कशी फलंदाजी करायची हे जितू आणि विकीने दाखवून दिलंय. पुन्हा एकदा मात्र विकी शेवटच्या चेंडूवरती बाद झालाय. जी रणनीती आखली होती जानमान निलजे संघाने मात्र ती खरोखरच या ठिकाणी भेदून काढली आहे. कारण शेवटचा चेंडू होता थोडस स्लोवर डिलिव्हरी केली आणि त्याचा फायदा उचलता आला नाहीये. निश्चितच या ठिकाणी गौरव सावन आम्हाला अत्यंत चांगली माहिती देतात की 2000 प्रेक्षक हे युट्यूबच्या माध्यमातून हा सामना पाहतात, त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतोय. तर बघा जेव्हा जेव्हा मोठे संघ येतात तेव्हा मात्र निश्चितच फार मोठे लोक या स्पर्धेला एन्जॉय करतात. आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये जर विचार केला तर ज्या हनुमान निलजे संघाने फक्त 21 धावा ठोकल्या होत्या मात्र त्याला चोख प्रत्युत्तर दिलंय. ते या ठिकाणी 31 धावा ठोकल्यात आणि आता मात्र क्षेत्ररक्षण पूर्णपणे विखुरलेलं, विस्तावलेलं, फैलावलेलं पाहू शकता. म्हणजेच 5 क्षेत्ररक्षक हे तडिया सर्कलच्या बाहेर. स्ट्राईकला फलंदाज साई शेलार.
पहिला चेंडू पुळ करण्याचा प्रयत्न होता, चेंडू वेगाने येतोय डीप मिड विकेटला, नितेश चेंडू वरती आल्या, थोडस मिसफील्ड होतोय आणि त्याचा फायदा उचलला जातोय तो साईच्या मार्फत गोलंदाज चेतन पाटीलचा वापर या तिसऱ्या षटकामध्ये केलाय. बघा पहिल्यांदा नितेश पाटील होते, त्याच्यानंतर मंगेश पाटील आले आणि त्याच्यानंतर चेतन पाटील. जास्त पाटील आडनावाचा खेळाडू संघ असणारा अजय नुमान निलजे संघ पाहतोय, तर डोंबिवलीमध्ये जवळजवळ त्या 11 खेळाडूपैकी 11 खेळाडू गतवर्षी पाहिले होते पाटील इलेव्हन संदर्भ संघाचे. तो पाटील इलेव्हन संदर्भ संघ आज बघायला मिळेल. साई या वेळेस मात्र मोठा फडका केल्याचा चेंडू चपकण आतमध्ये येतोय आणि आतमध्ये येण्याच्या अगोदरच मात्र साई मात्र संभ्रमात पडले होते. त्या ठिकाणी डॉट चेंडूची सांगता बघायला मिळतोय. 33 धाबा धापडकाभरती झाल्यात. तिसऱ्या षटकाचा खेळ मार्गस्थ असताना आपल्याला पाहायला मिळतोय गोलंदाज चेतन पाटील. हा चेंडू या ठिकाणी यॉर्क लाईनचा मारा केला होता, पंचांकडे अपील सुद्धा मागितलं होतं, मात्र 2 धावा रोखू शकलं नाहीये आणि चेंडू पाहता पाहता डीप फाईन लेगला निघून जातोय. तोपर्यंत या 3 धावा एकवटल्या गेल्यात. बघा यॉर्क लाईनचा चेंडू होता तरी सुद्धा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, लेगबायचा इशारा येतोय पंचांचा. मात्र पंचांच्या विषयी सांगायचं झालं तर खूप चांगली कामगिरी आजच्या चौथ्या दिवसामध्ये. गेले 3 दिवस बघितले आम्ही अतिशय चांगली पंचांची कामगिरी दैदिप्यमान राहिली आहे या मैदानावरती. शशी साटम सर असतील, सूर्यकांत जी आढाव असतील, त्याचबरोबर काल जे जॉईन झाले ते कल्याणी गोरपडे सर, ज्यांनी एक काळ आपला क्रिकेटच्या मैदानावरती गाजवलाय गोलंदाज फलंदाज म्हणून. अष्टपैलू खेळाडूची कामगिरी पार करत असताना एक काळ त्यांनी गाजवलाय आणि आता मात्र ते पंचांच्या भूमिकेमध्ये आपल्याला या मैदानामध्ये बघायला मिळतात. तर 3 धाबा आल्यास स्ट्राइकला पाहतोय फलंदाज जितू शेलारला. निश्चितच याच बदलापूर विभागामध्ये जे इंदुहृदय सम्राट चषक झाला होता त्या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ दी सिरीज 4 व्हीलर पटकावणारा जितू यावेळेस मात्र हाय फॅक्टर जास्त होतं पंचांनी दाखवलं यावेळेने. मात्र डॉट चेंडूची सांगता, गुड बॉलिंग चेतन पाटीलची चांगली गोलंदाजी बघायला मिळतोय. जो कर्णधाराने त्याच्यावरती विश्वास टाकलाय त्या विश्वासाला मात्र सार्थकता देत असताना हा गोलंदाज पाहतोय. खरं तिसऱ्या षटकात कमबॅक करण्याची गरज होती जानमान निलजेत संघाला. मात्र निश्चितच अद्यापर्यंत चांगल्या चेंडूंची पैकी करतोय तो चेतन जितू. यावेळेस मात्र ग्रीन बॉल इष्ट उद्ध्वस्त होतात. यू मिस आय डेफिनेटली एट फलंदाज बाद. तर बघा फलंदाज बाद झालाय, फार मोठा धक्का लागलाय. या ठिकाणी 9 चेंडू मध्ये 29 धावांची इनिंग साकारली आहे. त्याच्यामध्ये जर विचार केला तर 2-3 चौकार आणि 1 षटकाराचा समावेश होता. जितू शेलार बाहेर येत असताना पाहतोय आपण, फार मोठी जबाबदारी होती, जबाबदारीने खेळ करायचा होता. मात्र चेतन पाटीलने दिलेले फार मोठं यश या जय हनुमान निलजे संघाला पाहतोय. धावसंख्या धापडकावरती 36 धावा विचार केला, 64 धावांची गरज होती. 36 धाबा धापडकावरती आल्यात तर अद्याप 28 धावांची गरज असेल ती मात्र साई श्रद्धा अर्थात शिवाजीदादा स्वर्गीय शिवाजीदादा 11 कामालपाडा या संघाला 28 धावांची गरज. मात्र गोलंदाज चेतनने फार मोठा विश्वास सार्थक दरवला. नवीन फलंदाज मैदानामध्ये नितेश शेलार. नितेश येतोय, हा चेंडू ऑन साईडला खेळून काढतोय कार्पेटच्या सहाय्याने. मध्ये चेंडूवरती घेतून येतात, चेंडूला उचलतात. तोपर्यंत फक्त सिंगल आली आहे आणि या सिंगलने मात्र षटकाची सांगता होते. षटक क्रमांक 3 या ठिकाणी संपतोय आणि धावाला धावपळकाभरती 37 धावा येणारं समीकरण असेल. 12 चेंडू आणि 27 धावांची गरज असेल ती मात्र या ठिकाणी साई श्रद्धा कंबालपाडा संघाला. हनुमंताचं हे नाव.
हनुमंताची कृपा आहे. मात्र कोणत्या संघावरती कोणत्या देवाची कृपा असेल, एकीकडे ज्या हनुमान निलजे संघ पाहतोय तर दुसरीकडे साई श्रद्धा कांबालपाडा संघ येणारे 12 चेंडू 27 जाबांची गरज. निश्चितच प्रत्येक संघाचा आदर केला जातो या ठिकाणी आयोजकांच्या वतीने. मात्र या स्पर्धेचा नियम आहे की कोणत्याही खेळाडूला आतमध्ये जाता येणार नाही आहे सामना सुरू असताना. मात्र ज्या सूचना असतील त्या आपण अगोदरच द्यायला पाहिजेत, कारण बघा फार मोठी स्पर्धा आहे. आणि ज्या वेळेस आम्ही या वांगणी बदलापूर शहरामध्ये येतोय त्यावेळेस मात्र असे नियम या ठिकाणी बघायला मिळतात. बऱ्याचशा वेळेला ज्या स्पर्धक असतात त्यांच्याकडून असे नियम बघायला मिळतात. मात्र चांगला नियम या ठिकाणी बनवण्यात आल्यात. बरेचसे नियम अगोदर समजावले जातात. या ठिकाणी धावसंख्या आपल्याला कंपल्सरी चेस करावी लागेल, म्हणजे त्या धावसंख्येचा पाठला हा आपल्याला करावा लागेल. चौथं षडक घेऊन येतोय गोलंदाज अजय पाटील चा वापर फार महत्वाचा षडक असेल. सामन्याचं प्रतिबिंब नेहमी चौथं षडक असतोय. ज्या वेळेस 5 षटकांचा सामना असतोय मात्र चौथं षडक कोणासाठी लाभदायक ठरेल, खांबालपाडा की निलजे संघासाठी येणारा काळ आणि वेळ ठरवेल. मात्र साईकला फलंदाज नितेशला पाहतोय, न स्ट्रायकिंगला साई सेलरला पाहतोय. हा चेंडू पुल करतोय, या वेळेला मात्र चेंडू डीप फाईन लेवला जातोय. नो मॅन स्टँडर्ड दॅट्स फोर रन. इकडेच तर या ठिकाणी मडगाव संघ उपस्थित झाला व्यासपीठावरती. त्यांना बघू शकता येणाऱ्या पुढच्या सामन्यामध्ये इन अप ऍक्शन मध्ये मैदानावरती बघायला मिळेल. सर्वांचा लाडके संघ आज या ठिकाणी डोंबिवली विभागातून येणारे 8 संघ आपल्याला बघायला मिळतील. चौकार आलाय पहिल्या चेंडूवरती नितेश बॅट मधून पुन्हा एकदा स्लोअर डिलिव्हरी केली होती अजयने. मात्र या ठिकाणी डॉट चेंडूची सांगता बघायला मिळतोय. पहिल्यांदा मात्र राईट अर्ध विकेट आले होते, आता मात्र राऊंडी विकेट येतात. बघा या ठिकाणी यांनी डॉट चेंडू फेकला अजयने. फार अनुभव या अजय पाटीलकडे क्रिकेटचा पाहतोय आपण. पुन्हा एकदा चांगला चेंडू होता, इष्टांच्या थोडस वरून जातोय आणि बाईचा इशारा येतोय. पंचांचा एक धाव मिळतोय ती मात्र या कंबालपाडा संघाला. या कंबालपाडा संघाची जबाबदारी पूर्णपणे असेल ती साई शेलारवरती, कारण फार मोठे मोठे लांब लांब फटक्यासाठी जो ज्याचं नाव आहे तो साई पाहतोय आपण मैदानावरती. सुरुवातीला निश्चितच संत फलंदाजी केली आहे. सुरुवातीला 3 चेंडू खेळलाय, 2 धावा एकपटल्यात. मात्र आता आक्रमक रवैया आक्रमक रूप धारण करावा लागेल, कारण गरज आहे ती कंबालपाडा संघाला जास्तीत जास्त धावसंख्येची. त्यामुळे येणारे चेंडू निश्चितच त्याच्यावरती अटॅकिंग क्रिकेट खेळावा लागेल. मात्र जनुमान निलजे संघाला पाहतोय अतिशय चांगली गोलंदाजी करत असताना. हा चेंडू मोठा फटका लॉंग लॉंग बिग वे, दिस इज मार्टिन 6 रन. तर या ठिकाणी पाहतोय आपण आपले स्वयंसेवक, आपण सीमारेषेच्या बाहेर राहायचंय. तर या ठिकाणी षटकार ठोकलाय साईने आणि पुन्हा एकदा चिंतेचं साबाट ज्या हनुमान निलजे संघात समोर आलाय, कारण साईला कसं रोखलं जाईल, साईला कसं लवकर बाद करता येईल याच्यावरती मात्र टीम मीटिंग केली जात असावी. कारण त्यांना निलजे संघाला सुद्धा माहित आहे जर साई तांबडा जास्त वेळ मैदानामध्ये आहे तर सामना कदाचित आपल्या हातून सुटेल. मात्र निलजे संघाला सुद्धा फार अनुभव आहे क्रिकेटचा, त्यामुळे हा षटकार फेकला जातोय आणि धावसंख्या 48 धावांवरती पोहोचतोय तो मात्र साई श्रद्धा कांबालपाडा संघ. फार मोठा षटकार, मी मगाशी सांगितलं होतं की ज्या मोठ्या फटक्यांसाठी ज्या मोठे लांब लांब षटकार मारण्यासाठी माहीर असणारा हा साई शेळार पाहतोय ऑन द स्ट्राईक. गोलंदाजाला पाहतोय अजयला, 2 चेंडू सुरुवातीला 3 चेंडू चांगले फेकले होते. त्याच्यानंतर हा फार मोठा फटका आलाय, 7 धावा मिळाल्यात या कंबालपाडा टीमला. पुन्हा एकदा साई, यावेळेस मात्र मोठा फटका असेल का, यावेळेस मात्र चेंडू सीमा पलीकडे जातोय. पाहतोय आपण ओवर द स्क्वेअर ऑफ द मिड विकेट दॅट सुपर सिक्स. Let it go, let it go, let it go, let it go.
दापलका भरती 54 दाबा 50 कंप्लीट केली जातोय 54 दाबा दापलका भरती लावल्यात 64 दाबांची गरज असताना 10 दाबांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी आणि चितोचं पार मोठे दोन षटकार एक डीप मिड विकेटला दोन्ही षटकार बघायला मिळतात आपल्याला फार मोठे उंच पुरे षटकार बघायला मिळाल्यात पाहतोय आपण गोलंदाजी मार्क वरती अजयला पुन्हा एकदा साई यावेळेस माझा चेंडू उपयोग आणि चेल टिपतोय व्हॉट अ कॅच जो तर गिरीश केवणे आपण जर कुठे असेल तर व्यासपीठाशी संपर्क करा तर बघा ज्या फलंदाजाने दोन षटकार दाखवले होते त्या फलंदाजाला आखिरकार जाल्यामध्ये ओढलाय अजयने आणि फार मोठा फलंदाजाला बाद केलाय जर षटकार आला असता तर मग पुढे काय असा प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता म्हणजे त्याला उत्तर दिलंय त्या अजय पाटीलने फलंदाज बाद होतोय शेवटच्या चेंडूवरती फलंदाज बाद झालाय तब्बल 17 धावा जरी खर्च केले असले अजयने तरी फार मोठ्या फलंदाजाला बाद केलाय त्याच्यानंतर पाहतोय आपण धावांची गरज आहे ती आता मात्र बोल दहा धावांची गरज येणार आहे चेंडू 6 आणि गरज आहे ती 10 धावांची चला जास्त वेळ करू नका निलजीत संघ रिदम मध्ये सामना सुरू ठेवा कारण सामने रिदम मध्ये व्हायला पाहिजेत आज वेळ सुद्धा आमच्याकडे खूप कमी आहे प्रत्येक संघाला आपण 25 मिनिटाचा अवधी दिलाय त्या 25 मिनिटांमध्ये आपला खेळ करावा लागेल तर या ठिकाणी निश्चितच पाहतोय आपण येणारे चेंडू 6 असतील गरज आहे ती 10 धावांची गोलंदाज पुन्हा एकदा चेतन पाटील ज्याने तिसरं षटक फेकलं होतं त्या गोलंदाजाचा वापर हा चेंडू फुल्लांचा होता बिरकाम देतोय डीप बॅकवर्ड स्क्वेअरच्या वरून पहिल्या चेंडूवरती हँड अँड सम षटका तर बघा पहिल्या चेंडूवरती दमदार षटकार टोकतोय फलंदाज होते शिवदास मात्र क्षेत्ररक्षण करताना थोड्याशा चुका झाल्या होत्या यावेळेस मात्र षटकार टोकतोय आणि पुन्हा एकदा आतमध्ये आल्याचे संकेत देतोय तो मात्र शिवदास फार मोठा फलंदाज आहे तेवढाच चांगला गोलंदाज होता ज्याने तिसऱ्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी केली होती मात्र पहिल्या चेंडूवरती 6 धावा आल्यात समीकरण होतंय येणारे चेंडू 5 आणि गरज होती फक्त 4 धावांची हा चेंडू या वेळेस मात्र बॉल टच होतोय एक धाव घेण्याचा प्रयत्न एकच धाव वेगाने एकवटली जातोय एक धाव मिळतोय ती मात्र या संघाला लेगबायचा इशारा येतोय पंचांचा आता मात्र गरज आहे ती 3 धावांची 3 धावांची गरज आहे निश्चित चेंडू असतील या ठिकाणी पाहायला मिळतील 4 चेंडू पहिल्या चेंडूवरती षटकार आला विजयाच्या दिशेने वाटचाल केली मात्र दुसऱ्या चेंडूवरती एकच धाव पाहायला मिळतो आपल्याला हा चेंडू या वेळेस मात्र शॉर्ट लेगला केलून काढतोय चेंडू जातोय सीमारेषेच्या कड आणि अडवलं जाईल का निश्चितच पायाचा आधार घेतला अडवला मात्र या 3 धाबा गुड रनिंग बिटवीन द विकेट या 3 धाबा दापलकावरती आल्यात आणि या ठिकाणी पाहतोय आपण 64 धाबा दापलकावरती झाल्या सामना जिंकलाय तो मात्र या ठिकाणी साई श्रद्धा थांबालपाडा संघाने व्हेरी वेल प्लेड सामना अतिशय महत्वाचा होता मात्र सामन्यामध्ये रंगत बघायला मिळाली
अखेरकार सामना जिंकलाय तर दोन्ही संघांना विनंती आहे आपण लाईन अप करायचं. येणारा संघ जय हनुमान निलजी संघ आपण सुद्धा लाईन अप मध्ये बाहेर यायचंय. सेकंड हँड या ठिकाणी केलं जाईल. तर बघा या वेळेस आपण वांगणी बदलापूर परिसरामध्ये येत आहे त्यावेळेस मात्र आपल्याला असं चित्र